गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. ओटवणेतील शाळेच्या मुलाच्या हकनाक बळीनंतर आता मळगावात बैलाचा बळी गेलाय. सुदैवानं शेतकरी बचावलाय अशीच काहीशी परिस्थिती सावंतवाडी शहरात देखील निर्माण झाली आहे. परंतु अधिकारी लक्ष देत नाहीयेत. त्यामुळे महावितरणला मनुष्यबळी हवेत तरी किती हा प्रश्न निर्माण झालाय. नमस्कार, आपण सावंतवाडी शहरातील भटवाडी परिसरात आहोत. मागच्याच वेळी आपण पाहिलं होतं आमच्या एका ग्राउंड रिपोर्टमधनं की सावंतवाडी शहरातल्या ज्या विद्युत भारित लाईन आहेत त्यांच्यावरनं कुठे झाडी गेलेली दिसते, कुठल्या घरात स्पार्किंगमुळे उपकरणं बंद पडत आहेत, कुठे नळाला शॉक येतो आहे. अशा अनेक घटना सावंतवाडीत आहेत आणि यातलीच एक घटना ही भटवाडीत सुद्धा आपल्याला दिसते. ती मी तुम्हाला दाखवतो. तो म्हणजे समोरच दिसणारा हा पूर्णपणे वाकडा झालेला पोल आपण पाहतोय आणि त्याचवरनं त्या जाणाऱ्या लाईन्स आपण पाहतोय. हे सांगायचं आजचं कारण असं आहे की इथल्याच काही नागरिकांचा या संदर्भात फोन आला होता आणि आज मळगावमध्ये घडलेली एक घटना ही सुद्धा एक दुर्दैवी घटना आपण पाहतोय. आज सकाळच्या सुमारास शेतात जाणाऱ्या शेतकरी आणि बैल यांच्यासोबत ही दुर्दैवी घटना घडली. सुदैवानं केवळ दैव बलवत्तर म्हणून जो शेतकरी आहे तो यातनं बचावला. तुटलेली तार याचा स्पर्श त्या बैलाला झाल्यामुळं एक घरातला आपला शेतकऱ्याच्या घरातला एक माणूस जो बैल आहे तो जागच्या जागीच मृत्युमुखी पडला. याआधीही ओटवण्यातला एक 14 वर्षीय शाळकरी विद्यार्थीसुद्धा अशाच गलथान कारभारामुळे त्याचाही बळी गेला. त्याच्यामुळे महावितरणला अजून किती बळी घ्यायचे आहेत हाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. आणि मी ज्या ठिकाणी आहे हा परिसर सावंतवाडी भटवाडी इथला आहे. समोरच तुम्ही पाहताय त्या पोलची जी झालेली अवस्था आहे, कधीही केव्हाही आणि कोणत्याही क्षणी तो पडण्याची स्थिती निर्माण झालेली आहे. तो दुसऱ्या बाजूला असणारा जो पोल, त्या पोलवर पूर्णपणे झाडच आलेलं आहे. कुठल्याही पद्धतीची पूर्वनियोजन किंवा उपाययोजना या ठिकाणी महावितरणकडनं करण्यात आलेली नाही आहे. अशा पद्धतीचा जो कारभार आहे हा महावितरणकडनं चालू आहे. मागच्या वेळी ज्यावेळी आपण सावंतवाडी शहरातल्या मुख्य बाजारपेठ असेल किंवा इतर माजी आमदार जयानंद मटकर यांच्या कुटुंबियांची असलेली व्यथा आपण जाणून घेतली होती. त्यांनीही त्याबद्दल आपली जी नाराजी आहे ती व्यक्त केली होती. मात्र तरीसुद्धा आज मितीसपर्यंत महावितरणच्या अधिकाऱ्यांकडनं त्याची दखल घेतली गेलेली नाही आहे. ज्यावेळी महावितरणच्या कार्यालयात आपण गेलो होतो तर तिथे संबंधित अधिकारीसुद्धा आपल्याला दिसून आले नव्हते. आजसुद्धा आपण त्या ठिकाणी जाऊन याबद्दलची शहानिशा करणार आहोत. पण महावितरणचं हे एकंदरीत काम पाहता, एकंदरीत कारभार पाहता महावितरणला अजून किती बळी घ्यायचे आहेत. एक जो शाळकरी मुलगा आहे त्याचा बळी ओटवण्यामध्ये घेतलाच. आज सुदैवानं शेतकरी वाचला, त्या बैलानं आपल्या मालकाला वाचवलंय. अन्यथा मोठी घटना, मोठा अनर्थ हा मळगावमध्ये पण घडला असता. अशीच घटना सावंतवाडी शहरात या आधीसुद्धा घडलेली आहे आणि आताही घडण्याची शक्यता आहे. ज्याचं मूर्तिमंत उदाहरण मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथूनच तुम्हाला दाखवतो. आणि अशा अनेक घटना आहेत. त्याच्यामुळे महावितरणचे अधिकारी कधी जागे होणार आहेत, आणखीन किती बळी त्यांना लोकांचे, जनसामान्यांचे घ्यायचे हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहतोय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच या ऊर्जा खात्याचे मंत्री आहेत. ऊर्जा विभाग ते सांभाळत आहेत. अनेक काही निर्णय ऊर्जा विभागाच्या बाबतीत त्यांनी घेतलेले आहेत. फडणवीस साहेब आजपर्यंत एक शाळकरी मुलगा आणि आज एका शेतकऱ्यातला घरातलीच व्यक्ती म्हणजे बैल हा या सगळ्या भोंगळ कारभारामुळे मृत्युमुखी पडलेला आहे. नुकसान भरपाई देऊन गेलेली व्यक्ती, गेलेला माणूस पुन्हा येणार नाही आहेत. त्याच्यामुळे आणखीन किती बळी हे महावितरणच्या बेजबाबदारपणामुळे आपण घेणार आहात हाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दुर्दैवानं घरातली व्यक्ती जाणं, पोटचं मूल जाणं, याचं दुःख, याच्या यातना काय असतात हे ठाऊक आहे. त्याच्यामुळे ओटवण्यातला एक शाळकरी मुलगा, 14 वर्षाचा हसता खेळता मुलगा नाहक बळी पडलाय. आज बैलावर सगळं आलंय, शेतकरी वाचलाय. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब, आपण संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात काम करत असताना आणखीन महावितरणच्या ह्या गलथान कारभारामुळे किती बळी घेतले जाणार आहेत हाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. तुमच्याकडनं एक माहिती हवी होती, कारण असं समजतं उपकार्यकारी अभियंता किंवा शहराचे जे आहेत तेही दोघेही इथे नाही आहेत आणि तुम्ही इथला चार्ज पाहताय.
आज मळगावमध्ये एक घटना घडली, एक बैल शॉक लागून मेला. त्या दिवशी नाही, एकच फक्त माझा प्रश्न आहे म्हणजे उठवण्यात पण एक शाळकरी मुलगा गेला. सावंतवाडी शहराचा चार्ज तुमच्याकडे असं समजतं. शहरातल्या अनेक लाईनवर फांद्या आहेत, झाडं आलेली आहेत. अनेक ठिकाणी माजी आमदारांच्या कुटुंबियांना तक्रार करून पण दखल घेतली जात नाही. नेमका प्रकार काय? माझ्या माहितीप्रमाणे तरी जरा 2 मिनटं देता मला. 2 मिनटं मी कन्सल्ट करून घेते, मग तुम्हाला मी इंटरव्ह्यू देते, कारण आम्ही असं देऊ शकतो. 2 मिनटं द्या. आपण MSCBच्या कार्यालयात आलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहतोय तर जे उपकार्यकारी अभियंता आहेत त्यांची बदली झाल्याचं समजतं. जे शाखा अभियंता आहेत ते निवृत्त झाल्याचं समजतं आणि या दोन्ही ठिकाणी कुठलाही अधिकारी आपल्याला पाहायला मिळत नाही. या ज्या इथल्या मॅडम आहेत त्या शहराचा काही भाग पाहतात, त्यासुद्धा शहरातल्या काही गोष्टी का झाल्या नाहीत याचं कन्सल्ट करून आपल्याला सांगणार असं बोललेलं आहे. एकंदरीत सगळं पाहता आज 2 बळी हे येत्या महिन्याभरात आपण जाताना पाहिले. एक शेतकऱ्यातल्या कुटुंबाचा बळी, जो बैलाचा बळी गेला, आणि एक जो मनुष्य बळी घेतला गेला तो उठवण्यातल्या एका 14 वर्षीय शाळकरी मुलाचा बळी गेला. आज शहरात जेव्हा आपण परिस्थिती पाहतोय, मागच्याही रिपोर्टमधनं पाहिली आणि आताही काही वेळापूर्वी पाहिली, अशीच परिस्थिती सावंतवाडी शहरात आहे. सावंतवाडी शहरातले सुद्धा अनेक कुटुंब याच्यामुळे उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर आहेत. दुर्दैवानं अशी घटना घडली तर हीच परिस्थिती सावंतवाडी शहरात सुद्धा येणार आहे. त्याच्यामुळे हे प्रकार नेमके का घडतायत, का घडलेत, का याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, जे पोल्स आहेत, वायर्स आहेत, हे तुटून का असे अपघात वाढू लागलेत, हेही पाहणं तेवढंच गरजेचं आहे. नक्कीच त्या मॅडमांकडनं आपण याबाबतची अधिक जी माहिती आहे ती आपण घेणार आहोत. त्या आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी याच्याबद्दल चर्चा करून माहिती देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे त्या जे काही बोलतील ते अगदी काही क्षणात त्यांची प्रतिक्रिया थेट लाईव्ह आपण पाहणार आहोत. नक्कीच जी प्रतिक्रिया आपल्याला अपेक्षित होती ती काही मिळालेली नाही आहे. त्या मॅडम ज्या होत्या त्यांचं असं म्हणणं आहे की उपकार्यकारी अभियंता किंवा शाखा अभियंता त्यांचा चार्ज त्यांच्याकडे नाही आहे. त्यांनी त्यांच्या PROंशी आमची बातचीत करून दिली. PROंचं असं म्हणणं आहे या संदर्भात शहरातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या संदर्भात आपण योग्य ती चौकशी करून त्याबद्दलचा खुलासा हा आमच्याकडे करू. पण यातनं एकच गोष्ट ही प्रकर्षानं दिसून येते की महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे आत्तापर्यंत ओटवणेतला एक शाळकरी मुलगा गेला आहे. मळगावमधला शेतकरी जाता जाता वाचला आहे, पण त्याचं मूल म्हणजेच त्याचा बैल आज गेला आहे. अशीच परिस्थिती शहरातल्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिसून येते. हीच घटना शहरात देखील घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मगाशी जसं म्हटलं की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी यात लक्ष घालावं आणि हे जे बळी जात आहेत ते थांबवावे. मुख्यमंत्र्यांना दुर्दैवानं पोटचं मूल जाणं, घरातली व्यक्ती जाणं याचा अनुभव आहे. त्याच्यामुळे इतर लोकांच्या घरातली परिस्थिती त्यांना ठाऊक आहे. त्यामुळे या घटना या पुढे घडू नयेत याच्यासाठी महाराष्ट्रातल्या या सरकारनं, कारण आता 3रं इंजिनसुद्धा या सरकारला जोडलं गेलं आहे, त्याच्यामुळे लोकांचे जे नाहक बळी जात आहेत तेच थांबवावे एवढीच काही ती विनंती. विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल.